नमस्कार. अलका आणि मेघाच्या किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्रातील अत्यंत लोकप्रिय, चविष्ट आणि बनवायला तितकीच सोपी अशी एक रेसिपी, जिचं नाव आहे पोहे किंवा कांदे पोहे. पोहे बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी पोहे, 1 वाटी बटाटे, साधारण 2 लहान आकाराचे बटाटे इथे घेतलेले आहेत, थोडेसे शेंगदाणे, मटार, एक लहान कांदा चिरलेला, मिरची आणि कढीपत्ता, थोडासा लिंबू आणि कोथिंबीर. चला तर मग आता पोहे बनवायला सुरू करू. सर्वप्रथम पोहे धुवून घ्यावेत आणि एका बाजूला ठेवून द्या. त्यानंतर एका कढईमध्ये आपण पोहेला लागणारे इतके तेल घेऊया. साधारणतः 2 ते 3 चमचे इतके तेल गरम करून घेऊया. तेल आता चांगले गरम झालेले आहे, तर त्याच्यामध्ये आपण 1 चमचा मोहरी घालूया. त्यानंतर 1 चमचा जिरे पण घालूया. जिरे आणि मोहरे चांगले तडतडलेले आहेत. आता आपण यामध्ये शेंगदाणे घालून घेऊया. शेंगदाणे आता घातल्यानंतर आपण याला 30 सेकंद चांगले फ्राय करून घेऊया. शेंगदाणे आता चांगले भाजलेले आहेत, तर आपण आता याच्यामध्ये मिरची, कढीपत्ता, कांदा या सगळ्यांची फोडणी देऊया आणि त्याला चांगले फ्राय करून घेऊया. कांदा साधारणतः 30 सेकंद फ्राय करून घेतल्यानंतर आपण यामध्ये कट केलेले बटाटे घालणार आहोत, तसेच मटार देखील घालणार आहोत. येथे तुम्ही मटार फ्रेश किंवा फ्रोझन सुद्धा वापरू शकता. आपण आता याला चांगलं फ्राय करून घेणार आहोत. कांदा फ्राय होईपर्यंत आपण येथे भिजवलेले पोहे आहेत त्याच्यामध्ये मीठ चवीनुसार, साधारणतः इथे एक अर्धा टीस्पून मीठ घातलेले आहे आणि थोडीशी साखर देखील घालूया. साखरेने पोह्याला एकदम वेगळीच चव येते. इथे आपण कांदे, बटाटे आणि मटार वाफवून घेत आहोत, कारण बटाटा शिजायला थोडासा वेळ लागतो. त्यामुळे आपण झाकण लावून ते चांगलं वाफवून घेऊया. साधारणतः इथे आपण 2 ते 3 मिनटं फ्राय केल्यानंतर असा आपल्याला कांद्याचा गोल्डन कलर आलेला दिसतो. आता याच्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घालणार आहोत आणि थोडीशी हिंग घालणार आहोत. सर्व मिश्रण परत एकदा आपण एकत्र मिक्स करून घेणार आहोत. आता आपण पोहे मिक्स करणार आहोत. यामध्ये आधीच साखर, मीठ चवीनुसार घातलेले आहे आणि आता आपण हे दोन्ही मिक्स करून घेणार आहोत. पोहे आता छानपैकी तयार झालेले आहेत. आता याच्यामध्ये आपण लिंबू आणि कोथिंबीर मिक्स करून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा सर्व मिश्रण एकत्र मिक्स करून घेऊ आणि अशा प्रकारे आपले पोहे छान असे स्वादिष्ट तयार झालेले आहेत. तो अशा प्रकारे आपले पोहे तयार झालेले आहेत. ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि तुम्हाला आवडलं तर आम्हाला नक्की सांगा.